हाय नमस्कार मित्रांनो, मी जयदीप आणि वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. आज मी चाललो आहे मडगावला, गोव्याला. आणि मी आज ऑनबोर्ड आहे 10103 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस टू मडगाव मांडवी एक्सप्रेस. स्वागत. हाय, हा माझा मित्र प्रणव. कुठली गाडी पाठवताय? मतलब कुठल्या गाडीची? एक नंबर. थांब. फायनली आय एम ऑन बोर्ड नाव. ब्रेकफास्टला आम्ही ब्रेड आमलेट घेतलं आहे. आता येईल पुढे अजून काही उपमा पण होता, पण उपमा थंड होता, मग आम्ही हेच घेतलं सरळ. आता गाडी फुल MPSला आहे. आता कासू गेलं, कासूपर्यंत पोल्स वायरिंग झालेलं आहे, वायर्स पडलेले आहेत.
कामाच्याला लूपला घेतली आहे गाडीला. पॅसेंजर क्रॉस होती आहे. सावंतवाडी दिवा KR650106. इथं लंच पण आलेलं आहे. वैताग आला आम्हाला. गेले 15 मिनटं गाडी अशीच उभी आहे म्हणून खाली उतरलो आम्ही सर. कामात हे दिसते तरी डिस्टन्स. इथे लेट झाली ना रे गाडी खूप. नव्हती थांबवायला पाहिजे. आतापर्यंत आम्ही काय काय खाल्लं आहे. सुरुवात कशाने केली आपण. ब्रेड आमलेट नंतर मस्त गरम कॉफी नंतर काय घेतलं आपण. मेथी पकोडा घेतला, कांदा भजी घेतली, त्यानंतर चिकन लॉलीपॉप घेतलं, त्यानंतर सूप घेतलं. गुलाबजाम पण आले होते पण जरा म्हणजे होल्डवर ठेवलेत. आता पहिले लंच करू आणि मग गुलाबजाम घेऊ त्याबरोबर. चिपळूण आलेले आहे. आता राजापूर डिपार्ट होतं आहे. इथे पण 1-2 तास लेट आहे. मगाशी खूप मजा आली. मगाशी विलवड्याला अक्षरशः विदिन सेकंड्स बॅक टू बॅक पहिले त्रिवेंद्रम राजधानी आणि मागे लगेच तेजस. सुपर क्रॉसिंग मिळाला आम्हाला दोघांनाही. मजा आली मगाशी खूप. राजापूरची इतिहासाची ओळख म्हणजे राजापूरमध्ये पहिले ब्रिटिशांची वखार होती. ती आज देखील आहे पण ते काय एकदम भग्नावशेष आहेत. मी गेल्याच मार्च का एप्रिलमध्ये मी बघितले होते ते राजापूर रोड.
आणि फायनली मी मडगावला पोहोचलेलो आहोत. कसं वाटली तुम्हाला माझी जर्नी ते मला नक्की शेअर करा. खाली कमेंट सेक्शनमध्ये तुमचं कमेंट नक्की लिहा.